गुलबुवा. आम्ही मित्र मुंबई बाहेर वर्षातून 2दा तरी सहलीला जात असू. हे आमचं सहलीचं वेळ कॉलेजपासूनच सुरू होतं. निसर्ग परिसरात सहल करून तेवढाच काय तो मनाला आनंद मिळायचा. त्यामुळे आयुष्यातला आणि शरीरातला थकवा कमी होऊन मन कसं प्रसन्न होत असे. पण आता कॉलेज संपून बरीच वर्ष झाली. जॉब आणि फॅमिलीमुळे आम्हा मित्रांची एकत्र भेटण्याची वेळ तशी जुळून येत नव्हती. तरीही एकदा आम्ही आमच्या परीने एकत्र सहलीचा प्लॅन आखला. मुंबई बाहेर कोकण साईडला माझ्या मित्राचं एक फार्म हाऊस आहे. सर्वांच्या कामाच्या वेळ आणि ठिकाणं ही वेगवेगळी असल्याने आम्ही सर्वांनी तिथे त्यांच्या त्यांच्या वेळेनुसार एकटंच यायचं ठरवलं. तसं मी एका लक्झरी बसने तिथे गेलो. माझे 2 मित्र, ज्यातील एकाचं ते फार्म हाऊस होतं, ते आधीच तिथे बाईकने डबल सीट पोहोचले होते. पण आमचा अजून एक मित्र मात्र रात्र झाली तरी अजून तिथे आला नव्हता. शेवटी रात्री सुमारे 10-10:30च्या सुमारास त्याची गाडी फार्म हाऊसवर पोहोचली. आम्ही लांबून त्याला गाडीतून उतरताना पाहत होतो. उशिरा आला म्हणून आम्ही त्याला झापण्यासाठी त्याच्याकडे जाणार, तोच आमच्या लक्षात आलं तो तिथे एकटा आला नव्हता. त्याने गाडीचं पाठचं दार उघडलं. आम्ही पाहतो तर काय, त्यातून एक म्हातारा आणि म्हातारी असे दोघे वृद्ध जण बाहेर आले. अरे यार, इथे आपली मित्रांची पिकनिक ठरली होती आणि हा त्याच्या आजी आजोबांनाही सोबत घेऊन आला. तसा तो त्या म्हातारींना गाडीजवळच थांबायला सांगून एकटा आमच्याकडे आला. आम्ही काही विचारायच्या आधी तोच मुंबई गोवा रस्त्यात घडलेला प्रसंग सांगू लागला. अरे काय सांगू तुला, मी आपला गाडी घेऊन एकटाच येत होतो. मुंबई सोडताच रस्त्यावरची गाड्यांची गर्दी आज काहीशी कमी वाटत होती. मी घाट रस्त्यावर आलो असेन. मला लांबवर एक म्हातारी दिसले. म्हातारी कमरेतून वाकून चालत होती. तिच्या पाठीवर कुबड आलं होतं आणि म्हातारा भ्रमिष्ठासारखा चालत होता. तो फारच अशक्त दिसत होता. त्यांना पाहून मी माझ्या गाडीचा स्पीड जरा कमी केला. म्हातारी त्या आजोबांचा हात पकडून होती. ती त्यांना तिच्यापासून जराही लांब जाऊ देत नव्हती. ती त्यांना सारखी ओरडत होती, रस्त्याने नीट सरळ चाला, माझा हात सोडू नका. अर्थात हे ती सगळं काळजीपोटीच बोलत असावी. माझी गाडी येताना पाहून तिने माझ्या गाडीला हात केला. आता एवढं वयस्कर जोडपं गाडीला हात करते म्हटल्यावर गाडी थांबवणं मला भागच होतं. ती गाडीच्या खिडकीजवळ आली आणि म्हणाली, आम्हाला अमुक एका गावी सोडता का? तुमचे खूप उपकार होतील. आम्ही खूप वेळ चालत आहोत. आता अजून चालायची आम्हा दोघांना ताकद नाही. तिने सांगितलेलं ते गाव आपण पिकनिकला जिथे जाणार आहोत तिथे वाटेतच आहे. मग म्हटलं ह्यांना आपल्यासोबत इथे फार्म हाऊसवर आणतो आणि सकाळी एकत्रच तिथे जाऊ. आता एवढं ऐकल्यावर आम्ही अजून काय बोलणार होतो. पण एक गोष्ट मात्र खरी होती, आम्ही सगळेच थोडे निराश झालो होतो. आम्ही शेवटी त्यांना फार्म हाऊसवर राहायची परवानगी दिली. ते घरात शिरताच एक प्रकारचा घाण कुचका वास आम्हाला आला. पण आम्ही सगळ्यांनीच त्याकडे दुर्लक्ष केलं. आम्ही हॉलमध्ये गप्पा मारत बसलो होतो. तेवढ्यात त्या म्हातारीच्या जोरजोरात ओरडण्याचा आम्हाला आवाज आला. आम्ही पाहिलं तर तो म्हातारा घरातील काही वस्तू खाली टाकत होता. नशेत असल्यासारखा काहीतरी बडबडत या खोलीतून त्या खोलीत अख्ख्या घरभर हिंडत होता आणि ती म्हातारी त्याच्यावर खेकसत त्याच्या पाठून पळत होती. आम्हाला तर आता त्यांची जरा भीतीच वाटू लागली. कोण कुठलीही माणसं, आम्ही त्यांना ओळखतही नव्हतो. माणुसकीच्या नात्याने घरात ठेवायचं झालं आणि यांनी काही बरं वाईट केलं तर. आधीच तो म्हातारा जरा मनोरुग्णासारखा वाटत होता. ज्या मित्राच्या गाडीतून ते आले होते तो मित्रही आम्हाला सांगू लागला की तो म्हातारा गाडीत काहीतरी बडबड करत होता. चालत्या गाडीचा दार उघडण्याचा प्रयत्न करत होता. तेव्हाही ती म्हातारी त्याच्यावर तशीच ओरडत होती. तुम्हाला काय सांगू, संपूर्ण गाडीत फारच दुर्गंध पसरला होता. वाईट वाटत असलं तरी आजकाल कोणाचं काही सांगता येत नाही. म्हणून मग ते फार्म हाऊस ज्याचं होतं तो आमचा मित्र त्या जोडप्याला सांगू लागला, आमचं जवळच एक काम आहे, त्यामुळे आम्ही या घराला कुलूप लावून जात आहोत. तुम्ही हवं असेल तर रात्रभर बाहेर ओट्यावर झोपू शकता. मी तिथे तुमच्यासाठी चादर आणि पाणी ठेवून देतो. सकाळी आम्ही परत इथे येऊ. तुम्ही थांबलात तर तुमच्या सोबतच इथून पुढे गावच्या दिशेने जाऊ. जर तुम्हाला घाई असेल तर येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांकडे हात दाखवून
तुम्ही आत्ताही पुढे जाऊ शकता. मुख्य रस्ता इथून चालत 5 मिनिटांवरच आहे. असं म्हणत त्या फार्म हाऊसला टाळं लावून आम्ही जवळच्याच एका हॉटेलवर जाऊन थांबलो. हॉटेलवर पोहोचल्यावर आम्ही सुटकेचा निश्वास सोडला. खरं तर आम्ही क्षणभर त्या वयस्कर जोडप्याला घरात असं बिनधास्त वावरताना पाहून जरा घाबरलोच होतो. पण असो, आम्ही हॉटेलवर बरीच धमाल केली. गप्पा गोष्टी करत आम्ही रात्री उशिरा झोपलो. सकाळी आम्ही पुन्हा त्या फार्म हाऊसवर पोहोचलो. आजोबा अजूनही झोपलेलेच होते, पण आजी कुठे दिसत नव्हत्या. आजी नसताना आजोबांशी काही बोललो आणि ते त्यांच्या बिघडलेल्या मानसिक अवस्थेत काहीतरी विचित्र वागले तर, म्हणून आम्ही तिथेच थांबलो. पण आजोबांना आमच्या येण्याची कदाचित चाहूल लागली असावी. ते धडपडून उठले, इथे तिथे पाहू लागले आणि कसेबसे धावत आमच्याकडे आले. आजोबा, तुमची तब्येत कशी आहे आता? आणि आजी कुठे गेल्या? त्यावर ते जे काही बोलले ते ऐकून दिवसाही आम्हाला भीतीने अंगावर काटा आला. ही म्हातारी माझी बायको नाही. बायको नाही म्हणजे? ती काल सकाळी मदत मागण्याच्या निमित्ताने माझ्या घरात घुसली. घरात मी एकटाच होतो. तिने बोलण्याच्या नादात माझ्या खाण्यामध्ये गुंगीचं काहीतरी टाकलं असावं. तिच्या पाठीवर कोणतंही कुबड नाही. ती त्यात तिचा मेलेला नातू घेऊन फिरत आहे. तिने तो पाठीवरून काढला. पाहिलं तर तो 2 तुकड्यांमध्ये होता. तिने सोबत आणलेल्या कसल्या तरी झाडांच्या पानात त्याला पुन्हा एकदा गुंडाळून स्वतःच्या पाठीवर मारलं. मला रात्रभर ती गुंगी चढली होती. काहीच समजत नव्हतं. पण संपूर्ण प्रवास, संपूर्ण रात्र तिचा तो चाकू पकडलेला एक हात माझ्या पाठीवर मला स्पष्ट जाणवत होता. ती मला घेऊन त्या गावच्या स्मशानात नेणार आहे. ती मुद्दामून मला वेडं ठरवत आहे, जेणेकरून कोणी माझी मदत करू नये. ती तिथे जाऊन तिच्या बाळाला कसं तरी शिवून काढणार आहे. त्या बाळाला परत जिवंत करण्यासाठी तिथे माझा बळी देणार आहे. तिला विरोध करायची माझ्यात ताकद नाही, पण मला तिच्यासोबत जायचं नाही. तुम्ही मला तुमच्यासोबत एकट्यालाच घेऊन चला. तो माणूस जे काही बोलत होता ते फारच भयंकर होतं. पण तो हे खरं बोलत होता की तो त्याच्या त्या मानसिक अवस्थेत बोलत होता हे मात्र आम्हाला कळत नव्हतं. पण त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून चालणार नव्हतं. काय करावं काहीच सुचत नव्हतं. एवढ्यात ती म्हातारी तिथे आली. यावेळी आम्ही तिच्याकडे दिवसाच्या उजेडात नीट पाहिलं तर तिच्या पाठीवर खरंच कुबड आलेलं नव्हतं. तिने पाठीवर काहीतरी बांधलं होतं. आम्ही त्या वृद्ध माणसाला आमच्या सोबत गाडीत बसवलं. तशी ती म्हातारी धावत आमच्याकडे आली. ती आमच्या अंगावर जवळपास खेकचलीच असेल. याला एकट्याला कुठे घेऊन चाललात? त्यावर आमचा मित्र म्हणाला, आजी, आम्हाला महत्वाचं काम आहे, म्हणून आम्हाला तुमच्या त्या गावाजवळून नाही जाता येणार. आणि आम्ही यांना एकट्यानाच नाही, तुम्हालाही घेऊन जातोय. जवळच एक पोलीस चौकी आहे, आपण तिथे जाऊ. आम्ही तिथे तुम्हाला सोडतो, म्हणजे तिथले पोलीस तुमची हवी ती मदत करतील. पोलिसांचं नाव घेताच ती अजूनच भडकली आणि गाडीच्या खिडक्यांवर जोरजोरात हात आपटू लागली. तसे आम्ही तिला सांगू लागलो की तुमचं वागणं आम्हाला आता ठीक वाटत नाही. 10-15 मिनिटांवरच पोलीस चौकी आहे, आम्ही आजोबांना तिथेच घेऊन जातो. असं सांगून आम्ही तिथून कसे बसे निघून गेलो. ती म्हातारी तिथे आक्रोश करत रडत बसली. आम्ही आजोबांना पोलीस चौकीत सोडलं आणि आम्ही आमच्या पिकनिकला निघून गेलो. आम्ही तिथे 4 दिवस फिरलो, धमाल केली. पण त्या आजोबांनी सांगितलेली गोष्ट मात्र आमच्या डोक्यातून काही केल्या जात नव्हती. आम्ही परत येत असताना आम्हाला ती म्हातारी पुन्हा एकदा रस्त्यात दिसली. तसा आमच्या अंगावर शहारा झाला. आम्ही सहज पुन्हा त्या पोलीस चौकीत गेलो. तेव्हा तिथे आम्हाला असं समजलं की आजोबांच्या नातेवाईकांना फोन करून त्यांना चौकीत बोलावलं होतं आणि त्यांची चौकशी करून त्यांना त्यांच्यासोबत घरी पाठवण्यात आलं. याचा अर्थ त्यांनी जे काही त्या म्हातारीबद्दल सांगितलं होतं ते सगळं खरं होतं. गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. बागुल बुवा.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.